मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली अशी माहिती सध्या सूत्रांनी दिली आहे। महायुतीमध्ये आता फक्त 2 ते 3 जागांवरती तिढा असल्याची माहिती मिळते आहे। भाजपची यादी ही कोणत्याही क्षणी आता येण्याची शक्यता आहे। त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा सुरू होती आणि यावरती तोडगा निघाल्याचं कळतंय। त्यामुळे 2 ते 3 जागांवरती आता चर्चा होती आहे। अधिकच्या इतर ज्या काही जागा होत्या त्यावरती तोडगा निघाल्याचं कळतंय। त्यामुळे आता भाजपची सुद्धा यादी कोणत्याही क्षणी येऊ शकते। अभिषेक मुठाळ आपल्याला अधिकची माहिती देतील। अभिषेक, केवळ आता 2 ते 3 जागा शिल्लक राहिलेले आहेत ज्यावरती तिढा आहे असं कळतंय। केवळ 2 दिवस शिल्लक आहेत एबी फॉर्म भरण्यासाठीचे, उमेदवारी अर्ज भरण्यासाठीचे, आणि त्यामुळे यादी कधीही येऊ शकते। नक्कीच, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सकारात्मक चर्चा झाल्याचं देखील कळत आहे। वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस हे पोहोचले होते आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे। नेमकं पाहायचं तर मुंबईतल्या काही जागा होत्या जिथे उमेदवार निश्चिती अद्यापपर्यंत व्हायची आहे। अद्याप आपण पाहिलं आहे की जी तिसरी यादी आहे ती देखील यायची, आणि त्यामुळेच जी तिसरी यादी आहे भाजपची ती कोणत्याही क्षणी आपल्याला येताना पाहायला मिळू शकते। सोबतच आता जर का पाहायचा तर फक्त 2 ते 3 जागांचा तिढा बाकी असल्याचं कळत आहे। इतर जागांचा संपूर्ण जो तिढा आहे तो सुटलेला आहे, त्यामुळे जी भाजपची यादी आहे ती कोणत्याही क्षणी आपल्याला येताना पाहायला मिळू शकेल। अगदी धन्यवाद अभिषेक या माहितीसाठी। त्यामुळे महायुतीच्या या बैठकीमध्ये आता काही जागांवरती ज्यावरती तिढा होता त्यावरती मार्ग काढला जातोय, चर्चा केली जाते आहे, लवकरच यादी सुद्धा जाहीर होणार आहे आणि सर्व सीट आज जाहीर होतील, त्यामुळं मला वाटतं योग्य उमेदवार पक्ष देईल आणि आम्ही ही निवडणूक जिंकू आणि चांगल्या पद्धतीने जिंकू असं मला वाटतं। उमेदवारामध्ये 4 नावं आमच्याकडनं गेले आहे। केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड लवकर आजच निर्णय करेल असं मला वाटतं। महायुतीमध्ये जे 11 जागांचा तिढा सुटला का, कधी जाहीर होणार आहे? मला वाटतं 2 जागांचा तिढा शिल्लक राहिला आहे। कुठल्या जागा आहेत त्या 2? एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।